हाय फ्रेंड्स, प्रांजलीज किचन मध्ये मी प्रांजली तुम्हा सगळ्यांचं परत एकदा मनपूर्वक स्वागत करते। तर चला आपण लगेचच आपल्या व्हिडिओला सुरू करूयात। लहानापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना आवडणारे आणि कुणीही अगदी सहज करू शकेल, अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये हे लाडू तयार होतात। तितकेच हे गुणकारी आहेत, पौष्टिक आहेत, शिवाय बिघडायचा तर प्रश्नच नाही। आज आपण गूळ आणि शेंगदाणा या लाडूची रेसिपी पाहतोय। त्यासाठी मी इथं 2 वाटी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत आणि त्याचबरोबर 1 वाटी गूळ फोडून घेतलेला आहे। मी इथे 2:1 प्रमाण घेतलेला आहे। जर तुम्हाला जास्त गोड आवडत असेल किंवा कमी गोड आवडत असेल तर तुम्ही इथं गुळाचं प्रमाण थोडंसं कमी जास्त करू शकता। तर 2 वाटी शेंगदाणे साल न काढता मी असंच मिक्सरमध्ये ते वाटून घेतलेले आहेत। इथं आपल्याला शेंगदाण्याचं कूट तयार करायचं आहे आणि त्यामध्ये 1 वाटी गूळ जो मी फोडून घेतलेला आहे तो त्यामध्ये मिक्स करूयात। आणि गूळ आणि शेंगदाण्याचं कूट हे परत एकदा आपल्याला वाटून घ्यायचं आहे, दोन्ही एकत्रित करायचं आहे। इथे दोन्ही एकत्रित छान बारीक असं वाटून झालेलं आहे। आता मी हे एका भांड्यामध्ये काढून घेते। गूळ आणि शेंगदाणे खाण्याचे आपल्या शरीराला अनेक फायदे आहेत, पण रोज आवर्जून आपण गूळ खात नाही किंवा शेंगदाणे खात नाही। जर अशा प्रकारचे लाडू तयार करून घरी ठेवले आणि रोज जर एक लाडू खाल्ला तर तो खूप फायदेशीर ठरतो। हे परत एकदा मी सगळे एकत्रित करून घेते आणि जर तुम्हाला गरज वाटली तर थोडासा एखादा चमचा यामध्ये तूप तुम्ही टाकू शकता। मला इथं गरज वाटत नाही, त्यामुळे मी हे असेच लाडू आता वळून घेते। इथं माझा 1 लाडू तयार झालेला आहे। मी याचप्रमाणे बाकीचे सुद्धा लाडू तयार करून घेते। गूळ आणि शेंगदाण्याचे लाडू खाल्ल्यामुळे आपल्याला अन्न पचण्यास मदत होते। शिवाय जर अशक्तपणा जाणवत असेल तर तोही दूर होतो, रक्ताची कमी दूर होते आणि आपली रोगप्रतिकार शक्ती सुद्धा वाढते। त्यामुळे हे लाडू तुम्ही आवर्जून करा आणि आवर्जून खा। व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद।